हॅलो गाईज, मी आहे मेघा. तुम्ही बघताय मेघा टिप्स एन न्यूज. काल बिग बॉसच्या घरामध्ये सगळे एक्स कंटेस्टंट आले होते आणि बीबी अवॉर्ड नाईट हा टास्क दिला होता बिग बॉसनी. काल आल्यानंतर सर्वांचे जे जे पहिले ग्रुप होते वगैरे त्यांची मस्ती चालू होती. आणि मेन म्हणजे बाप्पाचं स्टेटमेंट काल खूप धक्कादायक होतं. ऐकलं असेल सर्वांनीच की बाप्पा बोलले, मला खरं तर टॉप 2 मध्ये नेहा आणि शिव की शिव आणि किशोरी या दोघांचं नाव द्यायचं होतं, पण स्ट्रॅटेजीमुळं मी शिवाणीचं नाव दिलं असं बोलले ते. म्हणजे स्ट्रॅटेजी म्हणजे हे बिग बॉसनं सांगितलेली स्ट्रॅटेजी असू शकते, कारण की टॉप 6 सगळ्यांनाच पाठवायचं होतं. त्यामुळं बिग बॉसनी सगळ्यांना सांगून पाठवलं असणार नॉमिनेशनमध्ये की कुणीच येणार नाही आहे, तुम्ही आम्ही सांगितलेले नावं घ्या असं असू शकतं. कारण मी तुम्हाला आधीही म्हणले होते की बाप्पांचा शिवबरोबर ग्रुप होता, पहिलाच ग्रुप होता त्यांचा, आणि ते शिव सोडून इतर कोणाचं नाव कसं घेतील, पण त्यांनी घेतलं होतं. आणि बाप्पा हेही बोलले शिवानीला डायरेक्टली की मला तू आता ह्या शोमध्ये आवडली नाही, सगळ्यात आवडते कंटेस्टंट माझे नेहा, शिव, किशोरी हे आहेत. आणि म्हणजे तसं तर मला कुणीच जास्त आवडलं नाही, पण हे तिघं जरा बऱ्यापैकी आवडले असं काहीतरी स्टेटमेंट होतं त्याचं. त्यावर शिवानी शॉक झाली. आणि अभिजित केळकरलाही शिवानी कुठंतरी पसंत नाही आहे. लगेच आल्या आल्या अभिजित केळकर, वैशाली, वीणा आणि शिवचं, शिवाणीबद्दलचं बॅकबिचिंग सुरू होतच. ती असं बोलली, ती तसं बोलली. वीणानी सांगावं का तिनं असं बोलली होती तसं बोलली होती, कारण वीणा काय काय बोलले याबद्दल बाहेरून आलेल्या सगळ्या कंटेस्टंटना प्रॉब्लेम आहे. सगळ्यांना आहे, पण काही थोड्यांनी बोलून दाखवला. मला वाटतं वैशालीने अजिबात विचारलं नाही की तू माझं तोंड बघणार नाहीस का, पण आल्या आल्या तिच्या चेहऱ्यावरून आणि केळकरच्या चेहऱ्यावरून वाटत होतं की वीणाशी बोलण्यात त्यांना काही फार इंटरेस्ट नव्हता. फक्त आणि फक्त तर शिवचं बॉन्ड आहे म्हणून ते बोलत होते, कारण दोघंही जेव्हा 7 आमच्याकडे येणार आहे, वीणा शिव सांगत असतो 9 बर्थडे आहे, त्याच्यावर दोघंही कसे हसत असतात, एकदम वेगळ्याच पण वेगळ्याच अँगलनी त्यांचं ते हसणं होतं. म्हणजे त्यांनाही वीणाशी काय बॉन्ड नाही आहे. हिनानीही आल्यानंतर विचारलं तू माझं नाव नाही घेतलं, मैथिलीनीही विचारलं तू माझं नाव नाही घेतलं प्रेस कॉन्फरन्समध्ये बाहेर भेटण्याबद्दल. आणि कुठंतरी वैशालीच्याही मनाला हे लागणं असणार, आणि नाही मी शिवला बोलले होते वैशाली आणि हिणाचं नाव मी घ्यायचं विसरले. विसरले सिरियसली विना, म्हणजे काय तिच्या बोलण्याला काहीच अर्थ नव्हता. आणि त्यामुळंच कदाचित मला असं वाटत होतं जी काही ती गुदगुल्या करण्याची वगैरे मस्ती चालली होती ती फक्त शिवबरोबरच करायची होती त्यांना, पण वीणा स्वतःहूनच तिथं मध्ये येऊन उभं राहिली आणि मग वीणाबरोबर ते सुरू झालं असं मला वाटत होतं. आणि शिवानीशीही कुणी जास्त इतक्या क्लोजली छानपणे बोललं नाही माधव व्यतिरिक्त. आणि बिचुकलेही बोलले नेहा आणि शिवानीला की तुम्ही मागं एक बोलता आणि पुढं एक असं काहीतरी. म्हणजे शिवानीशी फार क्लोजली कोण जाते वेळी दिसलं नाही मला बोलायला मनापासून. आणि वीणाशीही मला सेम तसंच वाटलं. आणि रुपालीचं तर बिचारीचं मधल्यामध्ये हाल झालं होतं. वीणा नेहा आणि माधवशीच ती बोलत होती जास्त, बाकी सॉरी नेहा माधव आणि शिवानीशी, वीणाशी अजिबात बोलणं नाही झालं. आणि वीणाला इतका इगो आहे, इतका ॲटिट्यूड आहे की आजही ती रुपालीबद्दल बिचिंग करत बसलेली आहे. की रुपाली असं बोलली होती शिवला बाहेर गेल्यानंतर आम्ही इव्हेंटमधून तुला भेटू का वगैरे, पण हे शिवला बोलली असेल तर ती रुपालीचा मजाकमध्ये बोलली होती ती, पण वीणा मात्र सिरियसली बोलली होती की आता तर प्रेस कॉन्फरन्समध्ये ती बोललीच कोणाला भेटणार नाही, पण त्याआधी सुद्धा बोलली होती की मी रुपालीला नाही भेटणार वगैरे अशा ह्यांनी. मग रुपालीनी तिच्याकडे येऊन बोलावं अशी अपेक्षा करणंच चुकीचं आहे. त्यानंतर मस्त एकदम टास्क देण्यात आला. टास्कमध्ये मला वाटतं अवॉर्ड्स देण्यात आले होते. आता माझी सटकलीला 3 नॉमिनेशन्स होते, बिचुकले, नेहा आणि शिवानी. मला वाटते शिवानीला खरं तर द्यायला पाहिजे होता, पण बिचुकलेंचे सटकते बरोबर आहे. शिवानीची ऑलवेज सटकलेली असते, नेहाची पण सटकते. म्हणजे नेहा उगीचच मध्ये मध्ये आवाज चढवते. आणि बिचुकलेंना तो अवॉर्ड मिळाला आणि बेस्ट जोडीचा अवॉर्ड मिळाला शिव आणि वीणाला. पण खरंच मला सुरेखाताई यांनी बाप्पांची जोडी कमी दिवस होती पण फार आवडली होती मला ती. त्यांचं सुरेखाताईंचं जे काही कमेंट करणं होतं, जी बोलण्याची स्टाईल होती ती एकदम भारी होती. त्यांना द्यावंसं मला वाटत होतं, पण शिव वीणाला देण्यात आलं, कारण जगजाहीर अशी जोडी वीणनी हा म्हणल्याप्रमाणे होती त्यांची. बाकी मस्त मजामस्ती माधवची सर्वात दोघांच्या एंट्री छान झाल्या. आणि मला हे फार आश्चर्य वाटलं की वीणाला प्रत्येक जण येऊन विचारत होता की तू आम्हाला बाहेर भेटणार नाहीस. मैथिलीनं विचारलं, हिनानी विचारलं. मला वाटतंय कुठं ना कुठं
जे घरामध्ये आहेत त्याच्यामध्ये नेहा आरोहला इतकं म्हणजे मी यांना भेटणारच नाही, बोलणारच नाही असे स्टेटमेंट करणं, इतकं आरोह नेहाने तिच्याबरोबर, आरोहने ठीक आहे पर्सनल कमेंट केली असेल पण आरोह तिच्याबद्दल बरंच चांगलंही बोललाय, अजिबात भेटणार नाही असं नेहाने काहीच नव्हतं केलं. मग ते घरात असलेल्या व्यक्ती लक्षात नाही ठेवू शकत तर बाहेर गेलेला कसं ठेवणार. आणि मला तो हिनाचा राग आवडला, पण हिना ही थोडीशी आहे सटीक, जिकडं फ्लो आहे तिकडंच जात असते. सो होता एपिसोड, पण सगळ्यांची एंट्री मस्त वाटली कारण हे 5 लोक काय एंटरटेनमेंट देऊ शकत नाहीत म्हणून 3 दिवस आधीच बिग बॉसनी सगळ्या कंटेस्टंटला आणून ठेवलं. आश्चर्य वाटतं या खरंच या सीझनचं की एक एक कंटेस्टंट असा नाही आहे की छान एकदम TRP देईल. गेस्ट ठेवा, गेस्ट नंतर एक्स कंटेस्टंट आणा, मागच्या सीझनचे कंटेस्टंट आणा, हेच चालू आहे. तुमच्या याबद्दल काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. माझं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा. टेक केअर, बाय.